प्रतिभा फिरोदियाज किचनमध्ये आज आपण पाहणार आहोत बाजरीच्या कापण्या कशा करायच्या ते. आषाढ महिना चालू आहे आणि खास करून आषाढ महिन्यात आखाड तळणे हा प्रकार आहे. तर या तळण्यामध्ये बाजरीच्या कापण्याचं एक स्थान आहे आणि बऱ्याच ठिकाणी या खेडोपाडी बाजरीच्या कापण्या केल्या जातात. मीही लहानपणापासून, माझं माहेर अहमदनगर जिल्ह्यातलं असल्यामुळे लहानपणापासून या बाजरीच्या कापण्या खाल्लेल्या आहेत. शेजार पाजाऱ्यांचं वानवळं यायच्या, वेगवेगळ्या हातांची वेगळी वेगळी चव मी पाहिलेली आहे. तर आज त्या पौष्टिक बाजरीच्या कापण्या कशा बनवायच्या त्या आज आपण पाहणार आहोत. बाजरीच्या कापण्या बनवण्यासाठी आपल्याला एक वाटी बाजरीचं पीठ हवं आहे आणि हीच अर्धी वाटी गव्हाचं पीठ हवं आहे. झालं काय, माझ्याकडे बाजरीचं पीठ नव्हतं. जर तुमच्याकडे बाजरीचं पीठ असेल तर उत्तम, नसेल तर मी माझ्याकडे बाजरी होती स्वच्छ निवडलेली. मी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बाजरी दळून घेतली आणि वस्त्र गाळ करून घेतली. म्हणजे एक ब्लाऊज, माझ्याकडे ब्लाऊज पीस होता, त्यावर हे मी गाळून घेतले पीठ, म्हणजे आपल्या कापण्या छान होतील. तर हे एकदम मऊ पीठ आहे. जर तुमच्याकडे बाजरीचं पीठ असेल तर तुम्ही ते चाळणीने चाळून घ्या. आता मी याबरोबरच अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेत आहे. आपल्याला अर्धी ते पाऊण वाटी गूळ हवं आहे. आता गुळाचं प्रमाण जर जास्त झालं तर त्या कापण्या विरघळतात, म्हणून एक साधारण फार फिक्क्या पण झाल्या नाही पाहिजे आणि फार गोड पण झाल्या नाही पाहिजे. एक साधारण मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, यामध्ये मी अर्धी वाटीच पाणी घातलेलं आहे. आता आपण हे गुळाचं पाणी करून घेऊया. हे आपल्याला चमच्याने असं हलवत राहायचं आहे, म्हणजे आपला गूळ खाली लागणार नाही आहे. आणि आता आपल्याला त्यासोबत हवं आहे थोडी बडीशेप घेतलेली आहे, खसखस घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, भाजलेले तीळ घेतलेले आहेत आणि तेल घेतलेलं आहे. या सर्व साहित्यांचं प्रमाण मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तेल मी इकडं गॅसवर गरम करायला ठेवलेलं आहे. हा गूळ वितळलेला आहे. हे गुळाचं पाणी आपण आता गाळून घेऊया. कचरा खडा असेल तर त्यामध्ये येत नाही. आता यामध्ये थोडीशी मी बडीशेप हातावर अशी चुरगळून घालणार आहे, म्हणजे त्याचा स्वाद अगदी छान लागतो. हवी तर तुम्ही थोडी कुटून घेऊ शकता. एक अर्धा चमचा तीळ मी यामध्ये घेतलेले आहेत, अर्धा चमचा खसखस घेतलेली आहे आणि चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घ्यायचं आहे. आता हे एकदम कडकडीत तेल झालेलं आहे. दोन चमचे आपण, दोन ते तीन चमचे तेल याला मोहन म्हणून आपल्याला घ्यायचं आहे. जास्त मोहन टाकायचं नाही आहे. हे पीठ आपण चमच्यानेच मिक्स करायचं आहे. तेल गरम असल्यामुळे हाताला चटका बसू शकतो. हे पाहा, तुम्ही असं पीठ एकदम हाताने दाबलं की ते तेल पण व्यवस्थित लागतं आणि मस त्यात टाकलेलं साहित्य पण त्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतं आहे. आता आपण थोडंसं कोमट होऊ द्यायचं आहे गुळाचं पाणी आणि मग आपण हे पीठ मळून घेऊ. थोडं थोडंच पाणी आत मिक्स करायचं आहे. एकदम पाणी घातलं तर तुमचं पीठ पातळ होऊ शकतो, कारण ते गुळाचं पाणी आहे. हे पहा, मी थोडं थोडं पाणी घेतलेलं आहे आणि मग मिक्स करत आहे आणि असं पीठ आपलं एकजीव होतं आहे. आता तुम्ही पाहू शकता, हे पहा, मी अगदी मळून मळून पीठ मऊ पण केलेलं आहे आणि आपलं पीठ असं छान मळलं की त्या कापण्या पण अतिशय छान होतात. हे साधारण आपलं पीठ एवढं घट्ट हवं आहे. जर तुमचं चुकून थोडंसं जरी पातळ झालं तर तुम्ही त्यामध्ये बाजरीचं पीठ किंवा थोडंसं चमच्याभर गव्हाचं पीठ पण घालू शकता. थोडंसं माझं गुळाचं पाणी उरलेलं आहे. 10-15 मिनिट हे पीठ आपण भिजू देऊ. 15-20 मिनिट झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता आपलं पीठ आता चांगलं भिजलेलं आहे. आता जर तुमचं खूप घट्ट असेल तर तुम्हाला अगदी थोडंसं, आपण हे गुळाचं पाणी राहिलेलं आहे, अगदी थोडंसं लावायचं असेल तर तुम्ही असं हे लावू शकता. आणि जर तुमचं पीठ थोडंसं पातळ झालं तर तुम्ही हे थोडंसं गव्हाचं पीठ लावू शकता. तर आपण हे थोडंसं पीठ आता परत एकजीव करून घेऊया. थोडासा तेलाचा हात लावा लागला तर. आता थोडी मेहनत जर तुम्ही याला घेतली तर तुमच्या या बाजरीच्या कापण्या खूप छान होतात. कढईमध्ये मंद गॅसवर मी तेल तापत ठेवलेलं आहे. आपल्याला खूप गरम पण ताव आलेला नको आहे आणि थंड पण नको आहे, एक मीडियम ताव पाहिजे. असं मळून मळून तुम्ही थोडंसं हा उंडा करून घ्यायचा आहे आणि हा आपण आता लाटून घेऊया. अगदी थोडंसं गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे, पोळी व्यवस्थित लाटून व्हावी म्हणून. मी खसखस पिठामध्येच घातल्यामुळे बाजरीची कापणी आपली छान खुसखुशीत होते. आता वरून लावायची गरज नाही आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, अशी दिसते, ती तळल्यावरसुद्धा आपल्याला दिसणार आहे. तर तुम्हाला शोला हवी असेल तर अशी लावू शकता, पण मग नंतर काय होते, ती तेलात सुटली जाते.
अशी हाताने दाबून घ्या अगोदर आणि असं लाटण्याने परत पॅक करून घ्यायचे आहे. आता ह्या खूप पातळ पण पुऱ्या करायच्या नाही, खूप खूप अतिशय जाड पण नाही करायचे, की त्या कच्च्या राहतात. मग आता आपल्याला कापण्याचा आकार द्यायचा. आपण साईडचे हे थोडंसं वाकडं झालेलं आहे ते कापून काढूया. आता याला या पद्धतीने असे उभे कट देऊ आणि आता आपण अशा तिरक्या कट देऊन याच्या कापण्या तयार करायच्या आहेत. अशा पद्धतीने आपल्याला या कापण्या तयार करून घ्यायच्या आहेत. आता कढईचं वाकडं होतं, थोडंसं चिरटलेलं पीठ होतं, त्यात मग आपल्याला यामध्ये परत मिक्स करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने या सर्व कापण्या आपण तयार करून घेऊ. आता मी कापण्या करायला घेतल्या होत्या तेव्हाच मंद गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं होतं. आपलं तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपल्याला खूप कडक तेल असलं तर काय होतं, कापण्यावरून लाल होतात आणि आतमध्ये कच्च्या राहतात. तर आता मी थोडासा मीडियम गॅस करते. कापण्या तळायला शक्यतो पसरट कढईचाच वापर करायचा आहे, म्हणजे त्यांना तळायला व्यवस्थित जागा मिळते. आता ह्या कापण्या करायचं म्हणजे खरोखर सुगरणीचं काम आहे, करायला सोपे आहे, पण तुम्ही सगळे पेशन्स ठेवून आणि सगळ्या मी ज्या टिप्स सांगितल्यात त्या जर फॉलो केल्या तर तुमच्या कापण्या अतिशय छान होतात. मी परत गॅस बारीक केलेला आहे. आता हवं तर तुम्ही थोडंसं बाजूनी हलक्या हाताने हलवू शकता. मंद गॅसवर तळल्यामुळे या आतपर्यंत चांगल्या तळल्या जातात. ही पारंपरिक रेसिपी आहे. बऱ्याच ठिकाणी आषाढ महिन्यामध्ये तळण्यामध्ये या बाजरीच्या कापण्या केल्या जातात. तुम्ही पण जरी शहरात राहत असाल तर तुम्ही अवश्य या बाजरीच्या कापण्या करा. अतिशय पौष्टिक असतात. बाजरीमध्ये लोह असतं, खसखस असते, तीळ असते, त्यामुळे गव्हाचं पीठ असतं. त्यामुळे तुम्ही ह्या कापण्या करा. मुलांना तर खाऊ घालाच, पण तुम्ही सर्व घरातल्यांनाही या खाऊ घाला. आपण मंद गॅसवरच या कापण्या तळून घेत आहोत. बुडबुडे कमी झाले की आपण मग ह्या कापण्या काढून घ्यायच्या आहेत. अजून बुडबुडे येत आहेत, म्हणजे त्या आतमध्ये थोड्याशा अशा आता या रंगावर झाल्या की आपण कापण्या काढून घ्यायच्या आहेत. जास्त जळकट बनवायच्या नाही आहेत. कढईच्या किनारीला अशा कापण्या घेऊन त्यातलं तेल व्यवस्थित निथळून द्यायचं आहे. त्यातलं बरंचसं तेल निथळलं जातं. जर तुमच्याकडे अशा पद्धतीचा झारा असेल तर तुम्ही यामध्ये तळून झाल्या आपल्या कापण्या तर तुम्ही यात काढल्या तर यातनं हे तेल पटकन जास्त निथळलं जातं. हे तुम्ही पाहू शकता. या जाडीच्या आपल्याला कापण्या बनवायच्या आहेत आणि ह्या आतपर्यंत एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेल्या आहेत. आतमध्ये कुठे कच्च्या पण नाही आहेत आणि खायला चवीला पण अतिशय छान झाल्यात. आता यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे गुळ प्रमाण जास्त झालं तर तुमची कापणी विरघळू शकते. गुळाचं प्रमाण मी सांगितलं त्या पद्धतीनेच घ्या. गुळाचं पाणी बनवताना थोडंसं कमीच बनवा, हे पण माझं एवढं उरलेलं आहे. आता मी हे फोडणीच्या वरणामध्ये पाणी वापरणार आहे. पीठ एकदम मळून मळून चिकनी येऊपर्यंत त्याला मळायचं आहे, म्हणजे ते आपल्या कापण्या तेलात टाकल्यावर विरघळत नाही आहे. अतिशय सोप्या आहेत. तुम्ही पण या कापण्या बनवा व आपला आनंद द्विगुणित करा. मला आशा आहे तुम्हाला माझी ही कापण्याची रेसिपी नक्कीच आवडली असेल. तुम्ही ही माझी रेसिपी जरूर करून पहा. माझी रेसिपी शेअर करा. माझ्या प्रतिभा फिरोदियाज किचन चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे माझी येणारी नवीन रेसिपी तुम्हाला लवकर समजेल. आपणा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.